स्वागत आहे। आज मी किचन मध्ये तुम्हाला चक्क बसलेली दिसते, कारण आज थोडेसे पाय दुखतायत। बरेच दिवस धावपळ झाली होती, गणपती गेले, त्यानंतर आता पितृपक्ष चालू झालेला आहे आणि थोडीशी मरगळ आलेली आहे। काय असतं की महिला सणावाराला खूप सारी दगदग करतात, खूप पूर्वतयारी असते, सणावाराची तयारी असते आणि त्यानंतर सुद्धा बरीचशी आवरण्याची कामं असतात, त्यामुळे खूप दमायला होतं। अगदी तरुण वयातील महिला असो, मध्यम वयातील असो किंवा म्हातारी महिला असो, प्रत्येकीला काही ना काहीतरी प्रॉब्लेम हे असतातच। कोणाला संधिवात, कोणाला सांधेदुखी, कोणाला कॅल्शियमची कमतरता, आयर्नची कमतरता, असे वेगवेगळे प्रॉब्लेम सगळ्यांनाच होत असतात। अगदी महिलाच काय की तर लहान मुलं, पुरुष, म्हातारी माणसं ह्यांना सुद्धा हे त्रास जाणवत असतात। तर त्यावरतीच आज आपण उपाय शोधणार आहोत। आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्य जर चांगलं असेल तर आपण कोणतीही गोष्ट साध्य करू शकतो। आणि सगळ्यात जास्त महिला आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करताना आपल्याला दिसतात। त्या खूप दगदग करतात, घर, नोकरी, मुलं बाळं ह्यांना ते जास्त प्राधान्य देतात आणि स्वतःच्या आरोग्याकडे मात्र ते दुर्लक्ष करत असतात। अगदी मी सुद्धा त्याला अपवाद नाहीये बरं का। तुम्हाला मी एक उदाहरण सांगते। शुंभ निशुंभ हननी महिषासुर मर्दिनी मधुकैटभ हंतीजी चंडमुंड विनाशिनी, अशी ही आदिशक्ती सर्व राक्षसांबरोबर तुंबळ युद्ध करते अनेक दिवस। त्यानंतर तिला जो शारीरिक थकवा येतो, ती दमते आणि ती सप्तशृंगी गडावर जाऊन विसावते। तुम्ही सप्तशृंगी मातेचं रूप पाहिलं असेल, मूर्ती पाहिली असेल तर बघा, तिचं एकाकडे ती झुकलेली आहे आणि अशा पद्धतीने ती स्थिरावलेली आहे, आराम करत आहे। हे सांगितलं जातं की अशा पद्धतीने राक्षसांशी तुंबळ युद्ध केल्यानंतर आदिशक्तीला सुद्धा आपल्या शरीराची झीज भरून काढण्यासाठी, आपली ताकद परत मिळवण्यासाठी शांत राहण्याची किंवा आराम करण्याची गरज होती आणि म्हणून ती सप्तशृंगी गडावर जाऊन विसावली। तर आदिशक्तीला जर गरज आहे आरामाची किंवा आपल्या शरीराची झीज भरून काढण्यासाठी शांत जागी जाऊन राहण्याची, तर आपण तर सामान्य महिला आहोत, आपल्याला सुद्धा हे नक्कीच करणं गरजेचं आहे। परंतु आपण अगदी सर्रास आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतो। मग हे आरोग्य परत मिळवण्यासाठी आपण काय काय करू शकतो? तर रोजच्या धावपळीमध्ये मला माहिती आहे की आपल्याला शक्य नाहीये की रोज व्यायाम करणं, रोज चालणं, परंतु आठवड्यातून 2 दिवस किंवा 3 दिवस तुम्ही चालू शकता। तुम्ही थोडीशी योगासनं रोज करू शकता। जर तुम्ही 6:30-7 ला उठत असाल तर अर्धा तास आधी उठा आणि तो अर्धा तास तुम्ही वेळ योगासनं करण्यासाठी किंवा चालण्यासाठी द्या, जे तुमच्या आरोग्याला त्याचा फायदा होईल। त्याचबरोबर तुम्ही जे खाता त्याच्यामध्ये अशा काही पौष्टिक गोष्टींचा समावेश करा, जसं की ड्रायफ्रुट्स आहेत, पालेभाज्या आहेत, फळं आहेत, तर सॅलड आहे, हे सगळं तुम्ही खा। म्हणजे काय होईल की आपल्या शरीराची जेवढी झीज होते तेवढी भरून निघेल, आपल्याला ताकद मिळेल। आयर्न, कॅल्शियम, फॉलिक ऍसिड हे गोळ्यांच्या स्वरूपात घेण्यापेक्षा जर आपण व्यायाम केला आणि असं छान छान खाल्लं, चांगल्या चांगल्या गोष्टी आपण खाल्ल्या, तर त्याच्यातून आपल्याला जास्त ताकद मिळेल। आपण स्वयंपाकघरामध्ये रोजच भाकरी, चपाती बनवत असतो, तर ही रोजचीच बनवली जाणारी भाकरी कशी पौष्टिक बनवता येईल, त्याच्यामध्ये आपण असं काय मिसळावं की ज्यामुळे आपल्या शरीराची झीज भरून निघेल, आपल्याला ताकद मिळेल, ते आज आपण पाहणार आहोत। तर हे पहा, हा कढीपत्ता आहे। हा कढीपत्ता आपण सर्रास जेवणामध्ये वापरत असतो, परंतु काय होतं, कढीपत्ता लहान मुलं काय, मोठी माणसं काय, आपण सुद्धा जेवताना भाजीतून, आमटीतून सर्रास बाजूला काढून टाकतो, चिमटीत धरून, अगदी चिवड्यातून सुद्धा, आणि मग आपण तो पदार्थ खातो। त्यामुळे काय होतं, ह्याचे पूर्ण फायदे आपल्या शरीराला मिळत नाही। तर ह्या कढीपत्त्याचं झाड तुम्ही सर्वांनी पाहिलेच असणार, पण नसेल पाहिलं तर पहिले आपण पाहूया। तसंच त्याचे काय काय फायदे आहेत, त्याचा आपल्या शरीराला कसा उपयोग होणार आहे ते पहिले मी तुम्हाला सांगते, आणि त्यानंतर ह्याचा आपण भाकरीमध्ये कशा पद्धतीने उपयोग करायचा की जेणेकरून भरपूर कढीपत्ता आपल्या शरीरामध्ये आपोआप जाईल, ते आपण पाहणारच आहोत। चला तर मग आधी कढीपत्त्याचे गुणधर्म आणि कढीपत्त्याचं झाड कसं असतं ते पाहूया। हे पहा, हे आमच्या वाड्यातील मोठे कढीपत्त्याचे झाड आहे। कढीपत्त्याचे खूप सारे औषधी गुणधर्म आहेत। कढीपत्ता, ज्याला इंग्रजीमध्ये करी लीव्ज तर हिंदीमध्ये मिठा नीम असे म्हणतात, कढीपत्ता सहज बाजारात उपलब्ध होतो। भारतीय खाद्य संस्कृतीमध्ये भरपूर प्रमाणात कढीपत्ता वापरला जातो।
कढीपत्ता अत्यंत आरोग्यदायी आहे. ह्यामध्ये कॅल्शियम, आयर्न, फॉलिक ॲसिड भरपूर प्रमाणात असते. त्यामुळे हाडे मजबूत होण्यास, हाडांची झीज भरून काढण्यास, ॲनिमियामध्ये तसेच रक्त वाढवण्यासाठी, अशक्तपणा दूर करण्यासाठी उपयुक्त आहे. तसेच फायबर भरपूर प्रमाणात असल्यामुळे पोटाच्या विकारावर उपयोगी असून कॉन्स्टिपेशनमध्ये गुणकारी आहे. तसेच डायजेशन इम्प्रूव्ह करण्यास म्हणजेच पचनशक्ती सुधारण्यास उपयुक्त आहे. विटॅमिन ए, ई, विटॅमिन सी, विटॅमिन बी, B2, B6, B9 असल्यामुळे केसांचे आरोग्य, डोळ्याचे, त्वचेचे आरोग्य सुधारण्यास मदत करते. तसेच डायबिटीजमध्ये, हाय BP, कोलेस्ट्रॉलमध्ये सुद्धा उपयुक्त आहे. कढीपत्ता LDL म्हणजे वाईट कोलेस्ट्रॉल कमी करतो. तसेच HDL म्हणजे चांगले कोलेस्ट्रॉल वाढवतो. त्यामुळे हृदयाचे आरोग्य सुधारण्यास मदत होते. कढीपत्त्यामध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असल्यामुळे इम्युनिटी वाढते. कढीपत्त्याचे सेवन गर्भवती महिलांसाठी उपयुक्त आहे. अशा प्रकारे कढीपत्त्याचे सेवन केल्यामुळे एकूणच आरोग्य सुधारते आणि सर्व आजारांपासून आपली सुटका होते. शरीराची ताकद आणि झीज भरून निघते. तर आता मी तुम्हाला कढीपत्त्याचं झाड दाखवलं. त्याचप्रमाणे कढीपत्त्याचे काय काय फायदे आहेत, कढीपत्त्यामध्ये कोणकोणते गुणधर्म आहेत ते सुद्धा सांगितलं. तसेच आत्ताच्या ह्या वातावरणामध्ये म्हणजे पावसाळी हवेमध्ये किंवा हिवाळ्यामध्ये आपल्याला कसे त्रास होतात, संधिवात किंवा सांधेदुखीचे, पायदुखीचे किंवा कॅल्शियमची कमतरता, ह्या सर्व आजारांवर मात करण्यासाठी आपण कॅल्शियम मिळवण्यासाठी किंवा आयर्न मिळवण्यासाठी ह्या कढीपत्त्याचा कसा उपयोग करू शकतो हे आता पाहणार आहोत. तर चला आता आपण किचनमध्ये जाऊया. तर आता ही कढीपत्त्याची पानं आहेत ती मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. कढीपत्त्याचं झाड तुम्ही आता पाहिलं. तुमच्याकडे जर कढीपत्त्याचं झाड नसेल तर तुम्ही एखादं रोपटं आणून ते लावा आणि अगदी कमी त्रासामध्ये ते वाढतं. त्याला छान सूर्यप्रकाश आणि पाणी दिलं की ते छान वाढतं. कुंडीमध्ये सुद्धा तुम्ही लावू शकता. त्यामुळे काय होईल की तुम्हाला अगदी सहज हा कढीपत्ता उपलब्ध होईल. आणि जर तुमच्याकडे नसेलच किंवा तुमच्याकडे लावण्यासाठी जागा नसेल तर तुम्ही बाजारातून सुद्धा अगदी कमी किमतीमध्ये हा उपलब्ध असतो. तर बाजारातून विकत आणून सुद्धा वापरू शकता. तर मी आता हा कढीपत्ता ताजा घेतलेला आहे झाडावरचा काढून आणि हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. सगळ्या बाजूने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आणि आता ह्याची मी पानं काढून घेणार आहे पहिले आणि त्यानंतर आपण ह्याचा कसा भाकरीमध्ये उपयोग करायचा ते पाहूया. हे पहा, आता मी कढीपत्त्याची पानं देठापासून मोकळी केलेली आहेत आणि त्याच्यामध्ये काही किडलेली खराब पानं असतील तर ती वेगळी काढलेली आहेत आणि चांगली पानं घेतलेली आहेत. तर आता आपण ही पानं भाकरीमध्ये कशी वापरायची ते पाहणार आहोत. पण त्याआधी आपण भाकरीचं पीठ उकडून घेऊया. तर आता ही कढीपत्त्याची भाकरी करण्यासाठी मी 2 वाट्या भाकरीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ मी ह्या वाटीने मोजून घेतलेलं आहे. 2 वाट्या मी हे पीठ घेतलेलं आहे. आणि हे माझ्याकडे मिश्र भाकरीचं पीठ आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये ज्वारी, बाजरी, तांदूळ, नाचणी असं सर्व मिक्स असं हे मी पीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्याकडे जे भाकरीला पीठ वापरता ते कोणतंही पीठ घेऊ शकता. अगदी नुसतं तांदळाचं पीठ किंवा ज्वारी आणि तांदळाचं पीठ, नुसतं ज्वारीचं पीठ, कोणत्याही भाकरीच्या पिठाने तुम्ही ही भाकरी बनवू शकता. तर आता आपण 2 वाटी पीठ घेतलेलं आहे. त्यासाठी मी ह्याच वाटीने मोजून 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे. आता ह्या पाण्यामध्ये मी थोडंसं चवीनुसार मीठ घालणार आहे, अगदी पाव चमचा एवढं. आणि त्याचबरोबर मी 1 छोटा चमचा एवढं साजूक तूप घालणार आहे. आणि हे पाणी आपण छान खळखळून उकळी येईपर्यंत उकळून घेऊया. जशा पद्धतीने आपण पीठ उकडतो भाकरीचं तसंच आपण हे उकडून घेणार आहोत. जर तुमच्याकडे पीठ उकडून घेत नसतील, जर तुम्ही कोमट पाण्यात किंवा थंड पाण्यामध्ये भाकरीचं पीठ मळून घेत असतील तर तसं सुद्धा केलं तरी चालेल. हे पहा, पाण्याला छान खळखळून उकळी आलेली आहे. आता आपण गॅस कमी करूया आणि याच्यामध्ये पीठ घालून घेऊया. आणि चांगलं मिक्स करून घेऊया. उलथण्याच्या मागच्या बाजूने भाकरीचं पीठ मिक्स केलं जातं. हे पहा, चांगलं आपण पीठ घोटून घेतलेलं आहे. आता मी गॅस बंद करते.
आता हे उकडलेलं पीठ आपण परातीमध्ये किंवा मोठ्या ताटामध्ये काढून घेऊया आणि थोडंसं थंड होऊ देऊया. आता कढीपत्त्याची पानं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेली आहेत. ह्याला काही प्रमाण नाहीये. चांगलं तुम्ही 2 वाट्या भाकरीचं पीठ मी घेतलंय, तर त्यासाठी तुम्ही मोठी वाटी भरून ही पानं घेऊ शकता. जेवढी पानं असतील तेवढी चांगली, पण खूप जास्तही घेऊ नका आणि खूप कमी सुद्धा घेऊ नका. आणि आता हे थोडंसं पाणी घालून मी ह्याची बारीक पेस्ट करणार आहे. जसं आपण चटणी करतो तसं हे वाटून घेणार आहेत आणि गरजेनुसार आपण पाणी घालणार आहोत त्याच्यामध्ये. तर मी आता हे वाटून घेते. हे बघा, आता अशा पद्धतीने मी ही पेस्ट करून घेतलेली आहे आणि अगदी व्यवस्थितपणे फाईन पेस्ट करायची आहे, म्हणजे ती भाकरीच्या पिठामध्ये चांगली मिक्स होते. आता ही कढीपत्त्याची पेस्ट जी आपण करून घेतलेली आहे ती मी ह्या भाकरीच्या पिठामध्ये घालते आणि चांगली मिक्स करून घेऊया. ह्यामुळे भाकरीची चव काही विशेष बदलत नाही, परंतु रंग थोडासा बदलतो, एवढाच फरक होतो आणि चविष्ट लागते ही भाकरी. तुम्ही नक्की ट्राय करा. अतिशय पौष्टिक अशी ही भाकरी आहे. हिचे फायदे मी तुम्हाला सांगितलेलेच आहेत. आता व्यवस्थित मिक्स केल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपण जसं भाकरीचं पीठ मळतो त्या पद्धतीने मी हे मळून घेणार आहे. फार काही वेळ लागत नाही आणि झटपट अशी ही पौष्टिक भाकरी तयार होते आणि काहीही आपल्याला जास्त परिश्रम घ्यावे लागत नाही. फक्त ताजा कढीपत्ता घेऊन वेळेवर मिक्सरमध्ये वाटून ह्याच्यामध्ये मिक्स करायचा, म्हणजे त्याचे चांगले सगळे गुणधर्म आपल्याला मिळतात. आता मी हे मळून घेते. तर हे बघा, आता मी छानपैकी जसं आपण भाकरीचं पीठ मळतो तसं थोडंसं पाणी घेऊन हे पीठ मळून घेतलं आणि त्याचे गोळे करून घेतलेले आहेत. आता आपण भाकऱ्या थापायच्या आहेत. तुम्ही कशाही भाकऱ्या वाढवू शकता. तुम्ही हातावर भाकरी थापता तशी सुद्धा थापून वाढवू शकता किंवा पोळपाट लाटण्यावर लाटून सुद्धा करू शकता. तर मी आता पोळपाट लाटण्यावर लाटून करणार आहे. त्यासाठी मी थोडंसं तांदळाचं पीठ, म्हणजे जे भाकरीसाठी पीठ घेतलेलं आहे तेच पीठ घेऊन मी ह्या वाढवणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी झटपट अशा तांदळाचं पीठ लावून छान ह्या भाकऱ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि हिरव्यागार छान दिसतात ना अगदी. तुम्ही आठवड्यातून 2 ते 3 वेळा अशा पद्धतीने ही भाकरी करून खाल्ली तरी चालेल. हे बघा, आता मी सगळ्या भाकऱ्या अशा पद्धतीने लाटून घेतलेल्या आहेत आणि आता आपण जशी भाकरी भाजतो त्याच पद्धतीने ही भाजून घेणार आहोत. आता भाकरी भाजण्यासाठी मी इथे तवा तापत ठेवलेला आहे. ही भाकरी भाजण्यासाठी तुम्ही कोणताही तवा घेऊ शकता. लोखंडी पारंपरिक भाकरीच्या तव्यामध्ये भाकरी भाजलेली कधीही चांगली, परंतु सगळ्यांकडेच हा तवा असतो असं नाही, म्हणून मी ह्या नॉनस्टिक तव्यामध्ये तुम्हाला भाजून दाखवते. खरं तर मी रोज ह्या लोखंडी तव्यामध्येच भाकरी करते. तवा अगदी चांगला गरम होऊन द्यायचा आहे आणि गॅस मोठाच ठेवायचा आहे. मोठ्या तव्यावर आणि चांगल्या तापलेल्या तव्यावरतीच भाकरी चांगली भाजली जाते. आता चांगले ह्या तवा गरम झालेला आहे. मी भाकरी टाकते याच्यामध्ये. भाकरी टाकताना वरची बाजू वरतीच ठेवायची आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही वरून थोडंसं पाणी लावू शकता, परंतु जर लाटलेली भाकरी असेल तर काही गरज नसते. आता आपण काही सेकंद ही अशी शेकून देणार आहोत आणि त्यानंतर ती फिरवणार आहोत. हे बघा, अगदी अर्ध्या मिनिटापेक्षा कमी वेळ झालेला आहे. आता आपण हे फिरवून घेऊया आणि आता दुसऱ्या बाजूनी ही चांगली होऊन द्यायची आहे, मगच ती फिरवायची आहे, म्हणजे त्याला चांगला पोपडा येतो, त्याचा पदर छान मोकळा होतो आणि ती चांगली फुगते सुद्धा. थोडीशी आपण अधूनमधून फिरवायची आहे. आता हे बघा, भाकरीवरती छान थोडेसे फुगे यायला लागलेले आहेत उंचवटे. आता आपण बघूया. हे बघा, एका बाजूनी आता छान ती शेकलेली आहे. आता आपण ही उलटी फिरवूया. आणि ही बघा कशी मस्त फुगलेली आहे आपली भाकरी. तुम्ही बघू शकता. चांगली शेकवून घेऊया आता. झटपट अशी आपली पौष्टिक भाकरी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता. आता ह्याच पद्धतीने मी दुसऱ्या भाकऱ्या सुद्धा भाजून घेते.
अगदी छान टम्म फुगत आहेत आणि अतिशय पौष्टिक आहेत. तुम्ही ही भाकरी रोज खाली तरी उत्तम, नाहीतर तुम्ही आठवड्यातून 2 ते 3 वेळा खाऊ शकता. तर अशा पद्धतीने माझ्या आता सर्व भाकऱ्या झालेल्या आहेत आणि सगळ्या भाकऱ्या छान एकूण एक फुगलेल्या आहेत. तुम्ही बघितलेल्याच आहेत. अगदी झटपट आणि अशा पौष्टिक भाकऱ्या आपण तयार केलेल्या आहेत. पौष्टिक अशी ही भाकऱ्यांची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला नक्की कमेंट्स करून कळवा. आजचा हा हेल्दी व्हिडिओ म्हणजे ही हेल्दी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक आणि शेअर करा. तसेच अजून हेल्दी राहण्यासाठी मी अर्पणा म्हात्रे चॅनलवरती काही योगासनांचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा नक्की पहा. तसेच तुम्ही अर्पणा म्हात्रे चॅनल पाहताय परंतु तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.